राहुरीत मतमोजणी केंद्राबाहेर मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला। अक्षय कर्डिलेंच्या समर्थकांकडून घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे। दिवंगत शिवाजी कर्डिलेंचे फोटो घेत कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे। फटाके फोडत कार्यकर्त्यांनी ठेकाही धरला। तर यावेळी अक्षय कर्डिलेंना जवळपास 1,12,587 मतं पडलेली आहेत। शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराला 27,506 आणि इतर उमेदवारांना 5,690 आणि 7,299 इतकी मतं पडली।